शिवारे तालुका शाहूवाडी कुमार रोहन दादू पाटील यांनी नेपाळ येथे झालेल्या अंडर-19 इंटरनॅशनल यूथ गेम्स मध्ये इंडियाकडून 1500 मीटर स्पर्धेत गोल्ड मेडल मिळवल्याबद्दल आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांनी त्याचा सत्कार केला व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या। तसेच कुमार रोहन दादू पाटील याच्या आईचे रोहन 5 वर्षाचा असताना दुर्दैवी मृत्यू झाला। अशा खडतर आणि कठीण परिस्थितीत रोहनने मिळवलेले यश कौतुकास्पद आहे। रोहनने मिळवलेले यश शाहूवाडी तालुक्याला अभिमानास्पद असल्याचे आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांनी सांगितले। यावेळी कोल्हापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती शंकर पाटील, पैलवान दामाजी पाटील, शिवारे गावचे उपसरपंच सुरेश कोकाटे, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष सुनील कुलकर्णी, अशोक कोकाटे सर, डी.वाय. पाटील, गोरक्ष पाटील, शामराव चौगले, ए.के. पाटील, स्वप्नील पाटील आदी उपस्थित होते। हिरकणी न्यूज मीडियासाठी श्री किशोर गायकवाड, नवे पारगाव। चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राइब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा। बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा।